सो मंडळी मी फायनली घरी पोहोचलोय आणि आईला येताना कुडावरनं काहीतरी घेऊन येलंय मी आई तुका आणले काहीतरी जबरदस्त थंडगार आहे. व्हॉट इज गोइंग ऑन व्हॉट इज गोइंग ऑन. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. सो मंडळी वाजलेले आहेत करेक्ट 8:50 झालेली आहेत आणि आंघोळ जस्ट माझी झालेली आहे. सो केस कधी वाढत आहेत काय माहिती, आता मला वाटत नाही 2 महिने वाढतील. सलूनमध्ये जायचा खर्च असलेला आहे माझा. तर आई तर घरी नाही आणि बाकी कॉलेजला गेलेले आहेत सगळे दिवे वगैरे. सो लेट्स गो, पटापट नाश्ता बघूया काय आहे, नाश्ता करूया. आणि आज बुधवार आहे तर बाजाराचा दिवस, तर कुडाला निघूया. लेट्स गो, पहिला तर नाश्ता करून घेऊया. सो मंडळी आज नाश्त्याला आहे मसाले भात. इकडे बसूया, नाश्ता करूया. लाईट लावतो. मस्त दिसतोय. माझ्यासाठी आई ठेवून गेली. आई तिकडे वैष्णवींच्या घरी गेले, समोर तुम्हाला घर दिसत असेल तिकडे गेले. सो या पटापट नाश्ता करून घेऊया. करा. फायनली नाश्ता पण झालेला आहे आणि टाइम झालेला आहे 9:10 आणि तोपर्यंत आई पण आलेली आहे. सो लेट्स गो, कुडाला जायचा टाइम झालाय. आपली तयारी झालेली आहे, रेडी झालोय आपण. 8 दाखवता एक्युरेट 9:08 घड्यात 10 मिनिटं आले. 9 मिनिटं आले, 1 मिनिट अजून. घड्या पुढे हजार आता 1च मिनिट पुढे. म्हणजे लेट्स गो. पूजा पण झालेली आहे. वेट कुडा कुडामध्ये तर आलोय आणि आज काकांबरोबर परत एकदा बाजाराची राईड. काकांसोबत जरा फिरून येतोय. बुधवारचा बाजार बघण्यासारखा आहे. बाजार छान. आज बाजार भरला ना. आज बाजार खूप भरलेला आहे. उत्कृष्ट, अतिशय जबरदस्त भरला बाजार म्हणते. पण आपल्याला टमाटे स्वस्त मिळणार. बाजार करताला येतं आज. आज बाजार करणार पण ते टमाटे स्वस्त मिळणार. कसे ते? काय आहे स्वस्त? कसे ते? आपल्याला किंवा टमाटे स्वस्त. काय बाजार हा आपल्या मराठी माणसांचा म्हणजे टमाट्याचा स्वस्त. आज म्हणजे बऱ्यापैकी गर्दी आहे आणि दुकानं सगळे तुम्ही बघू शकताय. काकांच्या खत्री ड्रायव्हिंग सोबत आज बाजार दौरा परत एकदा. टमाटे कसे आहे? 20 रुपये 20 रुपये 20 रुपये 20 रुपये 20 रुपये टमाटे. भाजी मार्केट जबरदस्त लागता ना, मोठा. किती बाजार भरला तरी आपल्याला टमाटे 20 रुपयांना मिळतील. म्हणजे आपल्याला तर रिटर्न जायचं आहे परत फिरून. पण आता कुठे आलो? नक्षत्र टावर. सातेरी इलेक्ट्रिकल पार्टचं दुकान इकडे आहे. म्हणजे गाडीचे सगळे पार्ट. आता कॅमेरा जिकडे फोकस होता तिकडे. सो मंडळी आपला छोटासा बाजार दौरा झालेला आहे आणि काकांसोबत फिरायला तर दरवेळेसच मजा येते. काका एकदम फनी पर्सन आणि एवढा हसवतात ना, त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आनंदातच जाणार तुमचा. आणि कधी बोलायला तर नक्की काकांना भेटून जा. तुम्हाला बोलल्यानंतर एवढं प्रसन्न वाटणार ना. भारी जबरदस्त फुल फनी पर्सन, एकदम जबरदस्त वाटतं. आणि आज असेच फिरून आलो आम्ही जाऊन खाली नक्षत्र टावरच्या इकडे गेलो होतो, तिकडनं रिटर्न आलो. सो आता भाड्याचा टाइम आहे, मी भाड्याला फिरतोय आणि करेक्ट वाजलेले आहेत. करेक्ट आता बघता 1:58 झालेली आहेत. आणि आना मग अशी येऊन गेल्या पण म्हणजे आनाची तब्येत बरी नाही, त्याचं डोकं ताप वगैरे मला वाटतं येतोय त्याला. सो डॉक्टरकडे तरी जाऊन आलाय पण आता जेवायला नाश्ता करायला नाही सोबत. तर मला बोलून गेलाय तू जेवून घे म्हणून. आता एकट्याला जावं लागेल. सो आता मी जाते घरी. मी चालले घरात. आता माका भाडा असं 3 वाजता करेक्ट. तर घराकडे जाते नाही काही काय सांगूक नाही. घराकडे जाऊन जेवते आणि ठरत मग भाड्यात जाते. जेवण वगैरे करूया आणि भाड्याला जाऊया. लेट्स गो वे टू माय स्वीट होम.
सो मंडळी मी फायनली घरी पोहोचलोय आणि आईला येताना कुडावर काहीतरी घेऊन येलंय मी. आई तुका आणले काहीतरी जबरदस्त थंडगार. सो मंडळी मी आई घेऊन येलंय उसाचा रस. येताना किती रुपये असतो सांग मग अंदाजे? 25 रुपये. 35 रुपये. माका महाग वाटलं पण तो 35 अर्धा लिटर 35 रुपये म्हणा म्हणून माका. होय माका माहिती का माका वाटलं 20 रुपये ग्लास असताला. 50 रुपये लिटर देतात. चल जरा घेऊन ये जरा थंड पिऊया आणि माका जेवू घाल. माका भाड्याक जाऊचा 3 वाजता. 3 वाजता झालं. अजून जेवण जाऊक नाही काय की तुमचा? चालू आहे. करी होताय काय बुधवार काय करताय? व्हॉट इज गोइंग ऑन? व्हॉट इज गोइंग ऑन? काय या बिर्याणी. हा बिर्याणी काय दूर गेलो का डोळ्यात? काय तर का अगो हिमरात काय बसलो सावळेत बस. उलट धूर येता. हय बस या भय दूर नाही ना माझ्या जागेर. हय बस ती अडण्यासारखी एकदा करतो. थंय बसलं का थंय नाही तरी. बिर्याणी मंडई बिर्याणी बनत आहेत तर जाऊया आपण. आई ग्लास घे माका जरा ह्या दी. थंड जरा पितय थंड जातय तापलंय मग खूप. पप्पानी फोन केले नी? मी मारलय म्हणजे पप्पांचा रिचार्ज संपला होता. तर या मंडई उसाचा रस प्यायला पिऊन बघतो टेस्ट कशी आहे. मस्त. आपण आता तो गरम झालो नाही ऊन होता त्याच्यामुळे गोडा मस्त. चला जेवण पटापट कर जेवताना जातंय. मंडळी फायनली जेवण पण रेडी झालेला आहे आणि चिकन बिर्याणी गावठी तांदळाची बिर्याणी बनवलेली आहे. चिकनचा मसाले भात. थोडक्यात चिकनचा मसाले भात झाला. पाणी जास्त राहिलं वाटतं त्याच्यात. हा होय ना काय मी येईल आणि घाय मारून तसा बनवलाय गरम गरम झालं. गरम गरम. तर मंडळी बिर्याणी आणि हा रस्सा आपण पटापट जेवूया आणि निघूया भाड्याला. बोललो त्यांना भाडं सोडायला उशीर व्हायला नको. दादबा काकांचा बाजारात जायचं मग येते आई भाजी बिजी आणू कांदे आणू. कांदे कोण पप्पा आणतले बोलले. रात्री आम्ही बाजार केलो तर झाला. मग मला वाटतं किती वर्ष आले असते आई बाजारात गेल्यावर 20 सणात. मग आता जाऊ कंटाळा येता. म्हणजे या जेवायला बिर्याणी खाऊया. फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि आई आणि जेवत आहेत तर माझा निघायचा टाइम झालेला आहे. चल आई तर शाम को घर को घाला थोड्या वेळ. अय चल आता आहे. किती वाजले? 3ला 10 मिनिटात म्हणजे टाइमवर आहोत मंडळी. लेट्स गो. परत वे टू कुडा आणि आमचा रोड खडखड आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट कुडामध्येच दाखवतोय तुम्हाला. सो लेट्स गो. तर मंडळी भाडं घेऊन आलोय अजून एका सुंदर गावात ज्याचं नाव आहे आडेली. तर पहिली गोष्ट तर हे गाव माझ्या आयुष्याशी मला जोडायला भेटते हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि जसं की बोललो होतं एक गाव कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आणि आडेली पण आता एक्सप्लोअर करून झालेला आहे. तर मी आता रिटर्न चाललोय कुडाला. तर मोबाईल थोडा व्हायब्रेट होते तर रोड चांगला नाही आणि स्टँड आपला साधा आहे मोबाईल साधा आहे तर थोडं ॲडजस्ट करून घ्या जसं दरवेळेस करताय. सो मंडळी मोठी गोष्ट तर अशी आहे की या गावाशी आमचं कनेक्शन आहे ते म्हणजे माझ्या आजोबा इकडे भरपूर वर्ष वायरमॅन होते आईचे बाबा. सो त्याच्यामुळे आणि ज्यांना मी आता घेऊन आलो आजोबांना पण ओळखत नाही असं नाही सगळे ओळखतात. तर ते पण ओळखत होते आणि ते बोलत होते की ते लहान असल्यापासून म्हणजे ते लहान असताना आजोबा इकडे वायरमॅन होते आणि भरपूर वर्ष होते. तर बोलत होते त्यांच्याबद्दल त्यांच्या चांगल्या गोष्टी सांगत होते की आजोबाने त्यांच्या घरात जिकडे म्हणजे सगळ्यांच्या आता एवढी वर्ष होते तर लाईट फिटिंग असू नये काय पण असू नये बोलत होते. पहिला वायरचा फिटिंग होता नंतर पाईपचा फिटिंग आला तर त्यांचा मीटर पण त्यांनीच जोडून दिला. तर खूप चांगलं वाटलं एकदम भारी. तुमच्या व्यक्तींबद्दल कोण तुम्हाला बोलत असेल तर माझ्यासाठी तर प्राऊड मुमेंटच आहे. तर खूप भारी वाटला. सो जाऊया तुम्हाला थोडा थोडा दाखवतो आणि इकडे आल्यानंतर मला काय अनुभवायला मिळाले तुम्हाला सांगतो मी. सो मंडळी अशा प्रकारचा रस्ता आहे. दोन्ही साईडला म्हणजे उजव्या साईडला शेतीचा एरिया आहे आणि डाव्या साईडला मी आतमध्ये रोडमध्ये घुसल्यापासून मेन रोडपासून सगळीकडे आंब्याच्या आणि काजूच्या बागाच दिसत आहेत म्हणजे मला. आणि सगळ्यात जास्त मला आंब्याच्या बागा दिसत आहेत. सो मला वाटतं तर इकडे तर सगळ्यात जास्त आंब्याचं मला वाटतं सीझनमध्ये भरपूर आंब्याची लागवड केली जाते कारण बागा आहेत भरपूर. खूप भारी वाटतंय. तर आडेलीमधनं कोण असाल तर मनापासून कमेंट करा. खरं तर मी मंदिर बघत होतो पण मला मंदिर कुठे दिसलेलं नाही. तर मला आलो की पाया पडून जातो कुठे ना कुठे की
तुम्हाला बोलत होतं म्हणजे डाव्या साईडला आता बघू शकता संपूर्ण आंब्याच्या बागायती आहेत आणि एकदम क्लीन वगैरे करून ठेवलेला आहे सर्व खालचा. आता पण इकडनं पूर्ण आंब्याची बागायतच आहे. पूर्ण डावी साईड मला आंब्याच्या बागाच भेटल्या आहेत. लेट्स गो. तर परत एकदा जर कोण इकडनं असाल IDD मधनं बघत असाल ब्लॉग तर एक कमेंट नक्की करा आपल्यासाठी. लेट्स गो. जाऊया आता कुळाला. A few moments later. मंडळी फायनली तुम्हाला भेटतोय मी घरी आणि आज बाबू घरी नाही तर गाडी धुवायची जबाबदारी आहे माझ्यावर. वाजलेले आहेत करेक्ट 9:05 झालेली आहेत. असं पटापट गाडी धुवून घेऊया. बरं तरी काढून ठेवतो म्हणजे कचरा जास्त होत नाही इकडे तिकडे पसरत नाही पाय ठेवून याच्यावर. हे आणि मॅटिंग 2 गोष्टी काढून ठेवायच्या. आज बाबू नाही धमाक झाला आपण. ठेवूया इकडे. कचरा कसला झालाय बघा जबरदस्त भयानक. सगळीकडे धूळ वगैरे बसून पटापट गाडी धुवून घेऊया. या गाडी धुवायला. फायनली गाडी धुवून झालेली आहे आणि टाइम झालेला आहे जेवायचा. तर जेवणात आहे चिकन आणि भात आणि कांदा आणि टोमॅटो. तर या जेवायला आणि वाजलेले आहेत करेक्ट 10 वाजून 2-3 मिनटं झालीत आणि बाबू आज घरी नाही. बाबू गेलाय हळदीला. गावात आहे लग्न त्याच्यामुळे गाडी पण मला धुवायला लागली आणि जेवायला पण बाबू नाही आहे. तर काय हळदीक बुधवार आता चिकनच असतं मंडळी. तरी पण बाबलो घराकडे पण जेवू शकता जेत पण. सो मंडळी या जेवायला. मंडळी फायनली जेवण झालेलं आहे आणि वाजलेले आहेत करेक्ट 11:15. तर टाईम झालेला आहे व्लॉग एडिट करायचा. तर आता मस्त इथे बसायचा व्लॉग एडिट करायचा आणि थंडीचं वातावरण आज पण आहे. सो मंडळी आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.